नमस्कार काव्यरसिक हो. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज एक खास दिवस आहे. त्यानिमित्त एक विशेष कविता, खास कविता सादर करतो. कवितेचे शीर्षक आहे माझा साहित्य प्रवास. आता हे शीर्षक ऐकून तुम्हालाही वाटेल की इतका काय मोठा साहित्य प्रवास आहे. तर विषय काय आहे की आमचे जे काही साहित्यिकांचे, कवींचे समूह आहेत, व्हॉट्सअप समूह, त्या कवींच्या समूहांमध्ये आठवड्याला 2-3 असे विषय देतात कवितांचे. तेव्हा त्यात हा विषय दिला होता, माझा साहित्य प्रवास, आणि त्यामुळे ही कविता लिहिली गेली. तर तीच कविता मी आजच्या दिवसासाठी निवडलेली आहे. साहित्य प्रवासात मी माहितीच आहे तुम्हाला की वृत्तपत्र लेखन करतो. राजकीय सामाजिक विषयावर गेली बरीच वर्ष. त्यात नाही म्हटलं तरी 1200 ते 1500 पत्र असतील, 150-200 लेख असतील, विविध वृत्तपत्रातले. अर्थात ते माझे वृत्तपत्रीय साहित्य असं एक माझा फेसबुक पेज आहे माझे, त्यावरती आपण वाचू शकता. या साहित्य प्रवासात बऱ्याच मोठ्या लोकांची भेटी झाल्या, कौतुक झालं. एक उदाहरण म्हणून सांगतो. आम्ही 2015ला मित्र हेमलकसाला गेलो होतो, आनंदवनात गेलो होतो. डॉक्टर प्रकाश आमटे सरांची भेट झाली. आता तिथे गेल्यावर सगळ्यांना भेटतातच ते, पण नंतर आल्यावर मी जेव्हा एक प्रहारमध्ये मोठा लेख लिहिला, जवळजवळ 52 पानाचा, तो लेख त्यांना पाठवला. त्यांना विशेष आवडला तो, आणि तिथून ते वैयक्तिक ओळखू लागले. तर इतरही साहित्यिक मोठ्या व्यक्ती खूप भेटल्या. त्या आपण कवितेनंतर बघू. आता कवितेकडे वळूया. कविते शीर्षक आहे माझा साहित्य प्रवास. पाहून समाजातील ढोंग स्वैराचार, पाहून समाजातील ढोंग स्वैराचार, राजकारणातील निर्लज्ज भ्रष्टाचार, नात्यानात्यातील स्वार्थी व्यवहार, लेखणीस माझ्या येते धार. पाहून समाजातील ढोंग स्वैराचार, राजकारणातील निर्लज्ज भ्रष्टाचार, नात्यानात्यातील स्वार्थी व्यवहार, लेखणीस माझ्या येते धार. मनातले विचार मांडतो जाहीरपणे, मनातले विचार मांडतो जाहीरपणे, आप परभाव न ठेवता निर्भीडपणे, पक्षभेद व्यक्तिभेद न कर मुळी, पक्षभेद व्यक्तिभेद न करता मुळी, जे जे सत्य लिहितो ते बाणेदारपणे. कुणास काय वाटेल याची ना पर्वा केली, कुणास काय वाटेल याची ना पर्वा केली, परिणामांची कधी तमा नाही बाळगली. खऱ्यास हार खोट्यास प्रहार या व्रतामुळे, खऱ्यास हार खोट्यास प्रहार या व्रतामुळे दुखावले काही तरी शाबासकीही मिळाली. समाजातील अडीअडचणी आणल्या सर्वांसमोर. वृत्तपत्रे लेखनाने, कवितातून सामाजिक अडीअडचणी आणल्या सर्वांसमोर. वृत्तपत्र लेखनामुळे त्यातील सुटल्या मोठ्या 4 सामाजिक अडीअडचणी आणल्या सर्वांसमोर. वृत्तपत्र लेखनामुळे त्यातील सुटल्या 4 पत्र, लेख, कवितांचे वाचकांनी कौतुक केले अपार. दिवाळी अंकातील साहित्य वाचकांना आवडले फार. स्वानंदासाठी लिहितो साहित्यिक जरी, प्रत्येक साहित्यिक आपल्याला आनंद मिळतो म्हणून लिहितो. स्वानंदासाठी लिहितो साहित्यिक जरी, लेखनात दिसावी सामाजिक स्थिती खरी, वाचक रसिकांची मिळावी दाद खरीखुरी. इतरांचे साहित्य वाचावे पण कधी करू नये चोरी. लेखणीमुळेच मिळाली ओळख साहित्यिक ही, लेखणीमुळेच मिळाली ओळख साहित्यिक ही, मान सन्मान आनंद आणि समाधानही. दिग्गजांचा लाभला सहवास आशीर्वादही, दिग्गजांचा लाभला आशीर्वाद सहवासही. इच्छा आहे करायचे अजून बरेच काही, इच्छा आहे करायचे अजून बरेच काही. तर मित्रांनो, ही तुम्हाला कविता आवडली तर कवितेला लाईक करा, कमेंट लिहा, कविता मित्रांनो शेअर करा. आता आपण ह्या साहित्य प्रवासातले माझे काही प्रसंग ऐकूया. मित्रांनो, तशी साहित्यिक म्हणून कारकीर्द माझी मोठी नाही, मलाही माहिती आहे. पण जे काय माझ्याकडून लिहिलं गेलं त्यामुळे बऱ्याच साहित्यिकांचा, मोठ्या माणसांचा आशीर्वाद मिळाला, त्याने कौतुक केलं, सहवास मिळाला काहींचा, आणि आयुष्यात अनेक आनंदाचे क्षण आले. आता प्रत्येक पुरस्काराच्या वेळी आनंद होतो तो वेगळाच. स्वातंत्र्य सावरकरांना पत्र लिहायचं होतं, तुम्हाला माहितीच आहे. ते पत्रसुद्धा ह्या चॅनलला आहे, आणि सावरकरांच्या 2 कवितासुद्धा आहेत.
तर ते पत्र प्रथम क्रमांकाचं ठरलं. म्हणजे भारतातून आणि भारताच्या बाहेरून सुद्धा काही पत्र होती. तो एक मोठा पुरस्कार होता. आत्ताच सचिनच्या वाढदिवसाला 50वा वाढदिवस म्हणून मी कविता लिहिली आणि एक पत्र लिहिलं. मला असं वाटलंही नव्हतं, पण भारतरत्न ज्याला क्रिकेटचा देव म्हणतात सचिन तेंडुलकर, त्याने मला पत्र पाठवलं. ते कुठल्याही पुरस्कारापेक्षा हे आनंदाचे क्षण आहेत, आनंद देणारे. तुम्हाला तो 1200 ते 1500 ते माझी वृत्तपत्रात पत्र असतील आतापर्यंत, सामाजिक विषयावर, राजकारणावर, आणि 150-200 लेख असतील. पण तरुण भारतमध्ये गावचा एक लेख आला होता, आम्ही बॅचलर म्हणून तेव्हाचा शाळेचा होता, आणि तो लेख प्रसिद्ध झाल्यानंतर मी 5-6 दिवसातच मला गावी जावं लागलं. 5-6 दिवसात. तेव्हा माझे गावातच राहणारे शिक्षक होते, 2री-4थी शिकवणारे. त्यांनी तो लेख वाचला होता आणि त्यांना खूपच आनंद झाला होता. मी जेव्हा खाली वाकलो नमस्कार करायला आणि उभा राहिलो नमस्कार करून, तर ते असे हात जोडून उभे होते. मला कसं तरीच वाटलं. मी म्हटलं, मास्तर, आम्ही गुरुजी नाही म्हणत, मास्तर म्हणायचो, हे काय करताय? तर तुम्ही मोठे झालात. म्हटलं, असं काय करताय? अहो, मी तुमचा विद्यार्थी आहे. नाही नाही, त्या दिवशीचा मी लेख शाळेचा वाचला आणि मला खूप बरं वाटलं. इतका आनंद झाला की काय सांगू. आणि ते मला अहो म्हटलं, अहो मास्तर, असं करू नका, मी काय मोठा, तुम्ही मोठे आहेत, तुम्ही शिक्षक आहेत, मी विद्यार्थी आहे. आणि मग ते थोडे सावरले, तर त्यांना तो आनंद झाला. नंतर त्याच मास्तरांवर, आमच्या कोळंबकर मास्तरांवर, मी शिक्षक दिनाला एक लेख लिहिला होता 2 वर्षापूर्वी. कोरोना चालू होतं तेव्हा. तो त्यांनी लेख वाचला. अर्थात मी तेव्हा गावी जाऊ शकत नव्हतो, पण वर्षानंतर जेव्हा गावी गेलो तेव्हा त्यांना इतका आनंद झालेला होता. ते इतके आनंदी होते की त्याचं एक मला कृतकृत्य वाटलं की तो मोठा पुरस्कार. असे कित्येक क्षण आहेत. ते आता सगळेच पटपट पटपट नाही सांगता येणार इतक्या वर्षातले, पण आपले पद्मश्री मधु मंगेश कर्णिक सर, ते आता वय त्यांचं तेव्हा 90च्या आसपास होतं, आता 90च्या वरती आहे. त्यांना माझ्या मी काही मालवणी कविता दिल्या वाचायला. त्या वाचल्या त्यांनी, आणि त्यांनी मला घरी बोलून घेतलं आणि स्वतःहून मालवणी कविता संग्रह काढाल तेव्हा ही माझी प्रस्तावना द्या, असं त्यांनी स्वतःहून सांगितलं. आता माझा पहिला कविता संग्रह बोलंतरीचे, तर शिरीषताई पै त्यांची प्रस्तावना त्यांची, आणि त्यांना कविता खूप आवडत. मराठी कविता आवडतच, पण मालवणी विशेष आवडत. प्रत्येक वेळी त्यांच्या घरी जाऊन आलो, निघताना हाक मारायचे पुढे आलो की, रोगे, मग मागे बघितले सांगायचे, पुन्हा येताना मालवणी कविता जास्त आणा. तर अशा मोठमोठ्या लोकांचं प्रेम मिळालं, सहवास मिळाला. अर्थात सगळ्याहून विशेष आनंद देणार, प्रत्येक क्षणाला आनंद देणारे भेट म्हणजे ब्रह्मर्षी वर्तकांची. ते जर माझ्या आयुष्यात आले नसते तर काहीच घडलं नसतं. आता कवितेत सांगितलं की 4 मोठी कामं झाली. तर 2015मध्ये मी आणि माझे 3 मित्र आम्ही सहकुटुंब शेगावला गेलो होतो. तर खूप वेळ विषय जाईल. तर त्या प्लॅटफॉर्ममध्ये आणि गाडीमध्ये 1.5 फुटाचं अंतर होतं, आणि गाडी उंच 1.5 फूट, प्लॅटफॉर्म खाली. त्यावर मी पत्र लिहिलं आणि शेगाव संस्थानला, रेल्वे मंत्रालयाला पत्र लिहिलं. आणि तिथला एक माझा हाताखाली काम करणारा मित्र होता माझा, कोकाटे म्हणून. त्यांनी नंतर मला रिपोर्ट दिला का तो गाव तिथलाच त्याचा. 10 महिन्यांनी रेल्वेने सगळे प्लॅटफॉर्म उंच आणि रुंद केले शेगावचे. 2016ला झाले. मी 15ला गेलो होतो, डिसेंबरला. त्यानंतर पूर्वी देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री होते, सेना भाजप सरकार असताना, तेव्हा 124 क कलम काढलं होतं, जे इंग्रजांच्या काळात मंजूर झालं आहे. ते म्हणजे ते खूप वाईट कलम होतं. सरकारविरुद्ध, मंत्र्याविरुद्ध, कुणाही पक्षाविरुद्ध बोललं तर तुम्हाला विनाजामीन अटक करू शकत होते. तर त्यावर बरेच संपादक, पत्रकार लिहित होते, पण पत्रलेखक माझ्यासारखे त्यांनी कोणी लिहिलं नव्हतं. ते मी पत्र लिहिलं, आणि माझ्या पत्रामुळे झालं असं मला मुळीच म्हणायचं नाही आहे. पण 21 सप्टेंबरला ते पत्र प्रसिद्ध झालं, 2015च असेल. आणि त्याच दिवशी जे ते कलम होतं ते फेटाळलं गेलं, मग याचिका कोर्टात. आणि तेव्हा प्रहारचे तत्कालिक संपादक मधुकर भावे सर यांनी मला प्रहार कार्यालयात बोलून माझा सन्मान केला. त्यानंतर मुंबई हायकोर्ट, तिथे बॉम्बे हायकोर्ट सगळे बोर्ड होते. आताही आहे एक बॉम्बे हायकोर्टचा मोठा बोर्ड आहे, त्याविरुद्ध पत्र लिहिलं होतं मी.
ते माझं पत्र मला वाटतं मार्चमध्ये प्रसिद्ध झालं आणि जेव्हा पावसाळी अधिवेशन सुरू झालं तेव्हा तो ठराव मांडला गेला आणि ते फलक बॉम्बे हायकोर्ट जे मुंबई हायकोर्टाचं लिहायचं ते मंजूर केले गेले. तिथले 2-3 फलक बदलले गेले. ही बॅकपॅक जी लावतात पाठीवर रेल्वेत, तर त्याविरुद्ध मी पत्र लिहिली होती. बॅकपॅक अजून बंद आले नाही, त्यासाठी खूप कठोर भूमिका घ्यावी लागेल. पण रेल्वेने तिथून उद्घोषणा सुरू केल्या आणि हे माझे सहकारी सतीश दाभणे यांनी मला सांगितलं की साहेब तुमच्या पत्रामुळे आता रेल्वे उद्घोषणा करू लागली की लोकांनी हे पोटापाट्यावर बॅगा घेऊन येत वगैरे. आणखी अशी काही कामं झाली. प्रसिद्ध साहित्यिका विजया वाड यांना पद्मश्री मिळाला पाहिजे, बस त्यांच्या वाढदिवसादिवशी मी लेख लिहिला होता आणि त्यात मागणी केली होती. लेखात लिहिलं होतं. तर मी लिहिल्यानंतर मला वाटतं 2018मध्ये लिहिलं होतं. त्यानंतरच्या वर्षात जी पद्मश्री पुरस्काराची यादी गेली महाराष्ट्र सरकारकडून त्यात विजयाताईंचं नाव होतं. अर्थात जे लिस्ट असते त्यात 1-2 मिळतं, त्यांना अजून मिळालं नाही, पण त्या लिस्टमध्ये समावेश झाला. आता सगळंच नाही आठवत, पण अशी अनेक कामं झाली. तर ह्याचा मला आनंद होतो. गर्व नाही, अभिमान नाही, पण आनंद जरूर होतो. तर अशीच आणखी पुढे कामं व्हावीत. तुमच्या सर्वांचे प्रेम, मार्गदर्शन, आशीर्वाद मिळावे. अर्थात तुम्ही वाचक असलात, कविता ऐकणारे रसिक असलात तरच त्याचा उपयोग होणार आहे. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. तुमच्या काही सूचना असतील तर जरूर कळवा. तुमच्या मित्रमंडळी कविता पाठवा आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा कोणाचं राहिलं असेल किंवा नवीन असेल तर नक्की करा. आता परत भेटू पुढच्या आठवड्यात एक नवीन कविता घेऊन.